पांचपावली पुलिस ने अन्य और औषधि विभाग के अधिकारियों के साथ मिलकर टेका में एक आरोपी के यहां छापा मार कर उसके पास से 1,29,000 रुपए का प्रतिबंधित माल बरामद किया है। एफडीओ पांचपावली पुलिस ने गुप्त सूचना के आधार पर टेका बस्ती में रहने वाले आरोपी एयाज अहमद अशफाक अहमद के घर पर छापा मारा। आरोपी के घर से राष्ट्रीय पान मसाला, विमल पान मसाला, वीवन रजनीगंधा पान मसाला, सुगंधित तम्बाकू मिक्स खर्रा आदि प्रतिबंधित सुगंधित तम्बाकू का 1,29,072 रुपए कीमत का 107 किलो माल बरामद किया। आरोपी के खिलाफ विभिन्न धाराओं के तहत मामला दर्ज किया गया। यातील आरोपी जो एजाज अहमद अशफाक अहमद वय 35 वर्षे राहणार मदीना वस्ती नवी वस्ती टेका हा त्याच्या घरी अवैधरित्या सुगंधित तंबाखू आणि गुटखा ठेवून विक्री करत आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती आम्हाला। त्या माहितीवरून आम्ही त्या आरोपीच्या घरी रेड केली तर तिथे आम्हाला राजश्री पान मसाला, विमल पान मसाला, व्हीवन सुगंधित तंबाखू, त्याचप्रमाणे रजनीगंधा पान मसाला आणि सुगंधित तंबाखू 25 किलो खुला सुगंधित तंबाखू, त्याचप्रमाणे खर्रा जवळपास 50 किलो तयार केलेला खर्रा असं साहित्य आम्हाला मिळून आलं। 107.24 किलो असा सुगंधित तंबाखू असा एकूण 1,29,072 रुपयाचा मुद्देमाल आम्हाला तिथे मिळून आला। सदर आरोपी घरी नव्हता परंतु आम्ही कारवाई केलेली आहे। यामध्ये अन्न व औषध प्रशासनाचे रविराज भोजराज धाबर्डे हे अन्न व सुरक्षा अधिकारी सदर कारवाई करता आम्हाला प्राप्त झाले होते। त्यांनी सदर गुन्ह्यामध्ये फिर्याद दिलेली आहे। फिर्यादीवरून आरोपी एजाज अहमद अशफाक अहमद वय 35 वर्षे याच्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे। सदरचा मुद्देमाल नेमका त्याने कुठून आणला, कोणाला विक्री करत होता आणि यामागे अजून कोणकोण त्याचे साथीदार त्याला मदत करत होते त्यासंबंधित तपास आम्ही करत आहोत। PSI जायब आहे, तपास पथकाचे अधिकारी आहेत, ते आता सदर गुन्ह्याचा तपास करीत आहेत। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पांसी, BCN News नागपुर।